नमस्कार मुलांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण श्रावण मास ही कविता दोन भागामध्ये अभ्यासली होती। त्याचे कवी बालकवी आहेत, त्यांचं पूर्ण नाव त्र्यंबक बापूजी ठोंबरे। श्रावण महिन्यात फुललेल्या वातावरणाचे बहारदार वर्णन या कवितेत कवींना केलं आहे। श्रावण महिन्यामधील आकाश आणि धरती या ठिकाणचे दृश्यांचे मनोहर आणि सुंदर चित्रण व्यक्त केलं आहे। श्रावण महिन्यामध्ये सर्वांनाच आनंद होत असतो, मग ते गुरे वासरे पशुपक्षी असो, लहान मुले असो, स्त्री पुरुष असो, यांचा आनंद या कवितेमध्ये त्यांनी व्यक्त केलेला आहे। कविता तुमच्यासमोर आहे, त्याचं पुनरावलोकन करायचं आहे आपल्याला। आणि आज आपण स्वाध्याय पण पाहणार आहोत आणि कवितेचं गायन पण पाहणार आहोत। तर सुरुवातीला श्रावण महिन्यात सर्वत्र हिरवळ पसरते, क्षणात पाऊस पडतो तर दुसऱ्या क्षणात ऊन पडते। त्या ऊन पावसाचा लपंडाव पाहून मन आनंदाने फुलून येते, हे आपण पाहिलेलं आहे। वरती बघता इंद्रधनुषा, गोप दुहेरी विनलासे, मंगल तोरण काय बांधिले, नभो मंडपी कुणी भासे। याचा भावार्थ आपल्यासमोर आहे। वर आकाशात इंद्रधनुष्याचा दुहेरी असा गोप विणलेला दिसतो। आकाशात पाहिले असता मोहक असे इंद्रधनुष्य दिसते श्रावण महिन्यामध्ये, ते पाहून कोणीतरी आकाशामध्ये दुहेरी असा गोप विणल्यासारखं वाटते। तर कधी असे वाटते की आकाशाच्या मंडपाला कोणीतरी असे मंगल तोरण बांधलेलं आहे असा भास होतो। आकाशामध्ये ढग दाटून आल्यानंतर संध्याकाळ झाली आहे असे वाटते, आणि ढगांचा पडदा बाजूला होऊन पिवळे ऊन घरांवरती झाडांच्या शेंड्यावरती झळकताना आपल्याला दिसते। आणि पावसाळी ह्या वातावरणामुळे आकाशात ढग काळे काळे जमतात, असे वाटते की सूर्यास्त झालेला आहे, संध्याकाळ झालेली आहे, आणि सगळीकडे काळोख पसरल्यासारखं वाटतं। परंतु तो सूर्य ढगाआड लपलेला असतो, परंतु अचानक सूर्य ढगाचा पडदा दूर करून बाहेर येतो आणि निरभ्र आकाश वाटते। त्या झाडाच्या उंच शेंड्यावर, उंच घरावर पिवळे पिवळे असे ऊन पडलेले दिसते। उठती वरती जलदावरती अनंत संध्या राग पहा, सर्व नभावर होय रेखिले, सुंदरतेचे रूप महा। हे अशा पद्धतीने आकाशामध्ये दृश्य आपल्याला पाहायला मिळतं। आकाशात ढगांवर अनेक संध्याकाळचे रंग पसरलेले दिसतात, लाल, तांबूस, पिवळे, तेव्हा आकाशाचे सौंदर्य मोहक वाटते। जणू आकाशावर कोणीतरी सुंदरतेचे महान असे रूपच रेखाटलेलं आहे। पुढे बलाकमाला उडता भासे, कल्पसुमांची माळची दे, उतरून येते अवनीवरती ग्रहगोलची ही एक होते। कवीला असं वाटतं की आकाशात उडणाऱ्या पांढऱ्या बगळ्यांची रांग पाहून जणू काही कल्पवृक्षाच्या फुलांची माळच स्वर्गातून उतरणारी आहे, असे वाटते की तेव्हा बगळे आकाशातून उतरून पृथ्वीवर येतात तेव्हा ते ग्रहगोलच एकत्रपणे येतात असं वाटते। जे ग्रहगोल या ठिकाणी तुम्हाला दाखवलेले आहेत, तेव्हा बगळे आकाशातून खाली जमिनीवर उतरतात तेव्हा कवीला असा भास होतो। तर तुम्हाला हा ग्रहपाठही दिला होता, तुम्ही तो काम केला असेल असं मला वाटतं। नंतर अजून एक ग्रहकार्य दिलं होतं आणि अशा प्रकारचा हा पहिला भाग या ठिकाणी संपतला होता। पुढचा भाग आपण पाहिला होता की फडफड करुणी भिजले आपले पंख पाखरे सावरती, सुंदर हरणी हिरव्या कुरणी निज बाळासह बागडती। हरिण आहे, त्याचं लहान पिल्लू आहे, आपल्या निज बाळासह स्वतःच्या लेकरासह बाळासह पिल्लासह त्या ठिकाणी बागडत आहे, खेळत आहे।
हिरव्यागार कुरणामध्ये रानामध्ये सुंदर हरिणी आपल्या पिलाचं आनंदाने बागडताना दिसतात. पावसाने भिजलेले पंख पक्षी फडफड आवाज करीत सावरून घेतात. खिल्लारे ही चरती राणी गोपही गाणी गात फिरे मंजुळ पावा गायतयांचा श्रावण महिमा एक सुरे. हे गाया शेतामध्ये म्हणजे रानामध्ये चरायला गेलेले आहे त्यांच्या मागे तो गुराखी आहे मंजुळ पावा गात. श्रावण महिन्याचे गीत गात आहे जनावरांचा कळप रानात चरत आहे गुराखी गाणी गात फिरत आहेत त्यांचा मंजुळ पावा म्हणजे पावा म्हणजे बासरी श्रावण महिन्याची महती एका सुरामध्ये गात आहे. सुवर्ण चंपक फुलला विपिनी रम्य केवडा दरवळला पारी जातही बघता भामारोष मनीचा मावळला. श्रावण महिन्यात अनेक रंगांची फुले फुलतात सोनचाफा फुलतो अरण्यामध्ये सुंदर असा केवड्याचा सुगंध देखील दरवळलेला आहे. तसेच फुलून आलेला हा पारिजात पाहून श्रीकृष्णाची पत्नी सत्यभामेचा आपल्या पतीविषयी जरा नाहीसा होतो. सुंदर परडी घेऊन हाती पुरोपकंठी शुद्धवती सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री कुरती. सुंदर परडी हातात घेऊन शुद्ध चित्ताच्या सुंदर निरागस मुली शहराभोवतीच्या बागेत जाऊन फुलमाळासाठी विविध सुंदर मोहक अशी पाने फुले तोडत आहेत. देवदर्शना निघती ललना हर्षमाईना हृदयाचे वदनी वदनी घ्यावे त्यांच्या श्रावण महिन्याचे गीत. देवदर्शनासाठी निघालेल्या स्त्रियांच्या मनात आनंद मानेनासा झालेला असतो आणि त्यांच्या चेहऱ्यावर श्रावण महिन्याचे गीत वाचून घ्यावे इतके ते चेहरे आनंदी प्रसन्न वाटत असतात प्रफुल्लित चेहरा असतो. काही शब्दांचे अर्थही तुम्हाला या ठिकाणी दिले होते तुम्ही ते लिहिले असतील त्या ठिकाणी पण आहेत. नंतर ग्रहकार्य दिलं होतं की श्रावण महिन्याचं वर्णन कवीनं कसं केलं आहे. माझा आवडता ऋतू या विषयावर तुम्हाला निबंध देखील लिहायचा आहे आणि मराठी महिन्यांची नावे तुम्हाला लिहायची आहे. मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितली होती अशा प्रकारे हा दुसरा भाग आपण या ठिकाणी पाहिला होता. आज त्याचं पुनरावलोकन केलं. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये जे ग्रहकार्य दिलेलं आहे स्वाध्याय दिलेला आहे तो आज तुम्हाला पाहायचा आहे अभ्यास करायचा आहे. प्रश्न पहिला आहे की खालील प्रसंगी काय घडते ते लिहा. प्रसंग आहे पहिला पाऊस आल्यावर काय घडतं हे पण मी अगोदर सांगितलं होतं आजही सांगतो की उष्णता कमी होते हवेत गारवा निर्माण होतो आणि मन आनंदी होतं एवढ्या घटना घडतात. सरीवर सरी कोसळल्यावर काय होतं झरे नदी नाले ते गच्च भरतात आणि वाहतात आणि शेतकरी देखील आनंदी होतात कारण त्यांना शेतामध्ये पेरणी करायची असते. पशु पक्ष्यांना देखील पाणी उपलब्ध होतं म्हणून ते देखील आनंदित होतात. दुसरा प्रश्न आहे निरीक्षण करायचं आणि लिहायचं. श्रावण महिन्यातले तुम्ही पाहिलेले आकाशातील विशेष बदल श्रावण महिन्यामध्ये आकाशात काय काय बदल दिसतात आपल्याला आपण कवितेमध्ये देखील पाहिलेलं आहे आपण प्रत्यक्ष पण तुम्हाला निरीक्षण करून पाहायचं आणि लिहायचं. पांढरे ढग काळे ढग दिसतात पाऊस सजा जोरदार सरी येतात वाऱ्याची हळूच अशी झुळूक वाहते सूर्य ढगाळून बाहेर येतो ऊन पडतं पुन्हा पाऊस देखील पडत असतो. तिसरा जो प्रश्न आहे खालील तक्ता पूर्ण करा. कवितेत आलेली यांची नावे लिहा. कोणाची प्राणी पक्षी आणि फुले कवितेत कोणकोणते प्राणी आलेले आहेत जसं हरिणी आहे पाडसे आहे गुरेवासरे आहेत इत्यादी. पक्षी कोणते आले बगळे
पाखऱ्या असं म्हटलं आहे. आणि फुले, फुलांचा कोणता उल्लेख केला आहे? सोनचाफा, पेवढा आणि पारिजात. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, कवितेत आलेल्या ज्या ओळी आहेत, खालील जे दिलेले आहे अर्थ त्यांचे, त्याचे जे वाक्य कोणते आहे त्यांचं शोधायचं आहे तुम्हाला. क्षणात पाऊस पडतो तर क्षणात ऊन पडते, यासाठी कवितेमध्ये आलेली कोणती काव्यपंक्ती आहे? झाडांवर घरांवर कोवळे कोवळे ऊन पडते, याची ही काव्यपंक्ती कवितेमधून शोधून लिहायची. हरिणी आपल्या पाडसांसह कोरोनात बागडत आहे, याची देखील एक काव्यपंक्ती आली आहे, ती त्या ठिकाणी लिहायची. कवितेच्या खालील ओळीतील भाव तुमच्या शब्दात लिहा, हे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिले, त्याचा अर्थ तुम्ही लिहिला असेल. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर सुरवे क्षणात फिरळी ऊन पडे. आता समानार्थी शब्द या ठिकाणी आलेले आहेत, ते शोधून लिहायचे तुम्हाला. बासरी शब्दासाठी कवितेत कोणता शब्द आलेला आहे? स्त्रियांसाठी कोणता शब्द आलेला आहे? आकाशासाठी कोणता शब्द आलेला आहे? याप्रमाणे मेघ, गुराखी, पृथ्वी, वृक्ष, मुख आणि राग असे नऊ शब्द आहे, ते तुम्हाला पूर्ण करायचे आहे. आता पुढच्या पानावरचा जो प्रश्न होता, 17 पानावरचा खेळ खेळूया. खाली समानार्थी शब्दांचा जिना दिलेला आहे. दिलेल्या चौकटीत आडवे उभे शब्द भरायचे आहेत. एका जिन्याच्या पायऱ्या तुम्हाला उतरून दाखवले आहेत, तर दुसऱ्या जिन्याच्या पायऱ्या तुम्हाला उतरायच्या आहेत. पहिला जिना दिलेला आहे, त्यांनी क्रमाने पहिली पायरी आहे मस्तक, दुसरी आहे कचरा, तीन रात्र, चार पाणी, पाचला जनता आणि सहाला मुलगी. आता या उजव्या बाजूला तिथे क्रमांक दिलेले आहेत, 1, 2, 3 अशा पद्धतीने. आता मस्तक यासाठी डोके हे शब्द येतो, कचरा या शब्दासाठी केर येतो, रात्र या शब्दासाठी रजनी, पाणी या शब्दासाठी नीर, जनता या शब्दासाठी रयत आणि मुलगी या शब्दासाठी तनया. या पद्धतीने तुम्हाला इकडचा जिना उतरून पाहायचा आहे. पुढारी, पुढारी म्हटलं की नेता, आणि दिनांक म्हटलं की तारीख, म्हणजे नेता. आणि त्याचा शेवटचा जो शब्द असतो अंताक्षरीसारखा, त्याला धरून तो शब्द त्या ठिकाणी लिहायचा असतो. पक्षी, मग तारीखमधला ख येतो, मग पक्षाला शब्द येतो खग. आता आकाश या शब्दासाठी भरपूर शब्द आहेत, पण या ठिकाणी तुम्हाला खग ग ग शेवटचा शब्द पकडायचा, अक्षर गगन. तर या अर्थाने पुढे डोळे याला नयन आणि आश्चर्य याला नवल. अशा पद्धतीने हा आजचा भाग होता. तर आपल्याला कवितेचं गायन करायचं आहे. आपण देखील तालासुरामध्ये ही कविता म्हणायची आहे. Bye.
अशा प्रकारे तुम्हाला याचं गायन करायचं आहे. धन्यवाद.